आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. सन्मती विद्यालयात वह्या वाटप आणि वृक्षारोपण, कल्लापांना आवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त उपक्रम. श्री बाहुबली विद्यापीठ संचलित सन्मती विद्यालयामध्ये बाहुबली विद्यापीठाचे अध्यक्ष कल्लापांना आवाडे यांच्या 87व्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण आणि वही वाटप समारंभ संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष आणि उद्योगपती अशोकराव कोळेकर हे होते, तर हातकंगलेचे माजी सरपंच संदीप कारंडे, इचलकरंजीचे नगरसेवक तानाजी हराळे, मुख्याध्यापक सुरेश चौगले यांची प्रमुख उपस्थिती होती. स्वागत व प्रास्ताविक पर्यवेक्षक एस एस पाटील यांनी केले. प्रमुख अतिथी उद्योगपती अशोकराव कोळेकर, संदीप कारंडे, तानाजी हराळे, मुख्याध्यापक सुरेश चौगले यांच्या हस्ते शालेय परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं, तर गोरगरीब मुलांना वह्या वाटप करण्यात आल्या. यावेळी अध्यक्षपदावरून बोलताना अशोकराव कोळेकर म्हणाले, मुख्याध्यापक सुरेश चौगले यांच्या पुढाकाराने या विद्यालयात चांगला उपक्रम राबवला आहे. माजी खासदार कल्लापांना आवाडे यांनी त्यांच्या कारकिर्दीत सहकार, राजकारण आणि शिक्षण क्षेत्रात एक वेगळा आयाम तयार केला आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त सन्मती विद्यालयात राबवण्यात आलेल्या उपक्रमामुळे आपल्याला मनस्वी आनंद झाला असल्याचं प्रतिपादन कोळेकर यांनी व्यक्त केलं. जुलै महिन्यामध्ये महाराष्ट्र सगळीकडे, जसं कोकणामध्ये लोकांचं आणि पर्यावरणाचं जे एक मिलन आहे, तसं आपल्या ह्या शिरोळ तालुका आणि हातकणंगले तालुक्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रत्येक शाळेमध्ये असेल, प्रत्येक शहरामध्ये असेल, अतिशय चांगल्या पद्धतीने चाललं आहे. आज या खरं तर सन्मती विद्यालयांचं मी या ठिकाणी खरं कौतुक करतो. आमचे नेते आदरणीय खासदार, माजी खासदार सहकारमर्च आदरणीय आवाडेदादा यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी खरं तर या वृक्षारोपणचा कार्यक्रम ठेवला आहे. आणि त्या कार्यक्रमासाठी माझे मित्र इचलकरंजीचे नगरसेवक तानाजी हराळे, हातकणंगलेचे माजी सरपंच संदीप कारंडे, त्यानंतर या सन्मती विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय चौगले साहेब, माझे मित्र सुतार साहेब, अनुजी साहेब, सगळे शिक्षक आणि सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी, आम्ही जरी या ठिकाणी रोपं लावून गेलो असेल, परंतु हे रोपाचं आणि ह्या शाळेवर अनेक महाराजांचे जे संस्कार आहेत, ते संस्कार खरं तर या ठिकाणी जोपडले जातील. आणि वृक्षारोपं ही जी आम्ही केले आहेत, इथले शिक्षक असतील, मुलं असतील आणि शिक्षक असतील, हे अत्यंत चांगल्या पद्धतीनं पुढच्या वर्षी आपल्याला बघायला, आपण परत त्यावेळी पुढच्या वर्षी येऊ. एवढं महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये तुमचा चाललेला हा जा वृक्षारोपणाचा उपक्रम, चांगल्या पद्धतीचा परिसर आणि हे करत असताना आज तुमच्याकडे आलेले हे सगळे पाहुणे, काय उद्देश आहे तुमच्या या विद्यालयाच्या माध्यमातून? परमपूज्य महाराजांच्या आशीर्वादानं, एका तागीच्या आशीर्वादानी शाळा चालवलेली आहे आणि ह्या परिसरातील पंचकृती मुलांना चांगलं दर्जा शिक्षण मिळावं, या जागेचा चांगला वापर व्हावा, या ठिकाणी वृक्ष भरावं, या वृक्षाखाली मुलं खेळावी आणि त्याचा आनंद घ्यावा, अशा या ठिकाणी आदरणीय कोळेकर साहेब, हराळे साहेब, त्यानंतर सोनाली पब्लिकचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत, आमचं सर्व स्टाफ उपस्थित राहिलेलं आहे, मी सतीश ऋणी आहे, तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिला आणि ही वृक्ष वाढून इथल्या मुलांना एक ज्ञानवृक्ष आणि ज्ञानमित्र म्हणून बनतील असं मला अपेक्षा आहे. प्रमुख पाहुणे म्हणून संदीप कारंडे आणि मुख्याध्यापक सुरेश चौगले यांनीही यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी दादासाहेब पाटील यांनी 50,000 नगरसेवक, तानाजी हराळे, इचलकरंजी 5,000, शिवाजीराव सलगरे 5,000, तर अध्यापक सौ व श्री आर डी मगदूम यांच्याकडून 5,000 अशी देणगी इमारत बांधकामासाठी दिल्याबद्दल त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी महानकरी टीव्ही चॅनलचे मोहन जमादार, श्रेया पाटील आणि तौफिक जमादार यांचाही सत्कार करण्यात आला. वयांच्या संयोजनासाठी अध्यापक जितेंद्र अणुजे, आर सी चौगले, माजी उपसभापती अजित सुतार, तर वृक्षारोपण संकलनासाठी राजू सुतार यांनी परिश्रम घेतलं. संजय मसुटे यांनी सूत्रसंचालन केले. जितेंद्र अणुसे यांनी आभार मानले.